पुतल बोलू मग कोणाकडे जायचंय तुला? हा तू ग भूत बोलू बोलू कसं खात तुला असं खातं का बोलू भूताला सॉरी बोल. तुझं नोज कुठं आहे नोज कुठं आहे नोज अरे वा आणि कान कुठं आहे कानातले कुठं आहे अरे वा आतच तोंड कसं आहे का कसं आहे आतच तोंड दाखव मला कसं आहे असं आहे का तुझे हेअर कुठे हेअर केस आता नाही फाता नाही केस कुठे काका नाही का तू कधी उठली तू कधी उठली कोण काका तू घर साफ करू राहिली दिवाळीचं तू घर साफ करती ना कसं करते घर साफ बुध बोलू सॉरी बोल